नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असले पाहिजे. तर आज आहे शिवजयंती तिथीनुसार, तर तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला आवाज येत असेल, आमच्या इथं मोठी शिवजयंती सेलिब्रेट होते. तर काल संध्याकाळपासून त्याची तयारी चालू आहे, अजूनही चाललेली आहे. तेव्हा स्कूलला गेला, आता मी देवासला स्कूलला आणायला मी आणि हे दोघं पण जाणार आहोत, ते पण पाय वॉकिंग. तर मग तुम्हाला दाखवते मी आमच्याकडे कसं सेलिब्रेट करते शिवजयंती ते. खिडक्या हातात एवढा डीजे जबरदस्त लावली. तुम्ही बघू शकता किती छान तयारी चाललेली आहे. संध्याकाळी मस्त मिरवणूक निघणार, कार्यक्रम होणार शिवजयंतीचा. कालपासून तयारी चाललेली आहे आणि डीजे एवढा जबरदस्त लावलेला का खिडक्यान दरवाजे हादरत होते, एवढा जबरदस्त डीजे आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. आम्ही देवांच्या शाळेतून देवांशला घेऊन आलेलो आणि आता 5:30 वाजलेला, आम्ही 4:30ला आलेलो आणि देवांचं मग दूध वगैरे झालं, हो ना. आणि देवांश स्कूलमधून निघाले खूप रडायला लागला का तर टीचरनी टिफिन संपून नाही दिला, उशीर झाला होता आणि देवांशी पटापट खाल्लंच नाही, हो ना. त्याच्यामुळे टीचर ओरडल्या ना तुला. ऐ टिफिन काय शाळा सुटल्यावर खातात? लास्ट टाइमला देतं ना टिफिन खायला, शेवटचे 15 मिनिटं. हा आणि मग तर लास्ट 15 मिनिटं त्यांना टिफिन खाण्यासाठी देतात. देवांचा टिफिन संपलेला होता, त्याच्यामुळे ते देवांशी व्लॉग पण काढून देत. गप्प बस ना तिकडे. पप्पा का व्लॉग काढायच्या वेळेस नाही पप्पा का जात, माझ्याकडे येतो. गपचीत बस. देवांशने काय घातलंय बघा, वॉच. येस. आणि आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तर आम्ही पण शिवनेरी गडाच्या आजूबाजूच्याच गावाला राहतो. आम्ही पण जुन्नर तालुक्यातच असतो. आम्ही प्राऊड फील करतो का आम्ही शिवजन्मभूमीतलेच आहोत, हो की नाही? हो. आणि त्यांचेच आदर्श आमच्या समोर आहे. स्पायडरमॅन देवण झालेला आहे. स्पायडरमॅन उडी खाल्लेली आहे खूप मोठी. असं उड्या मारतो स्पायडरमॅन. स्पायडरचं मास तर गळतय, स्पायडरमॅनचं मास गळतय. यू लाईक इट स्पायडरमॅन? स्पायडरमॅन काय करतो बाबू? असं होतं फुसफुस. आणि जर मासे असले तर, स्पायडर असले तर काय करतो? कसं चालतो स्पायडर सारखा? भिंतीवर कसं चालतो? असं चालतो का? ओके रेडी. ओके यस. सो गाईज, रात्रीचे 9 वाजलेले आहे आता आणि आमचं जेवण वगैरे लवकर सुरकलं. काम पण झालेलं आहे माझं, सगळ्या घरातलं क्लिनिंग झालेलं आहे. आता आम्ही वॉकिंगला जाणार आहे थोड्या वेळाने. तर इथं अजूनही शिवजयंती आहे, खूप जास्त आवाज येतो डीजेचा.
तुम्हालाही आवाज येत असेल तर मी तर अशाच शिवजयंतीच्या पूर्णपणे विरोधात आहे. मीही महाराष्ट्रीयन आहे, मराठी आहे, मला या शिवाजी महाराजांचा लेकिन काय हे एवढे सकाळपासून डीजे चालू आहे. अक्षरशः इतका डीजेचा आवाज आहे का घराच्या खिडक्या दरवाजा असं धडधड वाजतो. मला सुद्धा धडधड इतकी होते ना जबरदस्त. तर शिवाजी महाराज असे नव्हते सांगून गेले आपल्याला की तुम्ही माझा डीजे वाजून जयंती साजरी करा का काय. उलट यांनी त्याच्याऐवजी जर एखादं शिवभक्त भाषण ठेवलेलं असतं, शिवप्रेमींचं भाषण ठेवलेलं असतं तर सगळ्यांनीच ऐकलं असतं. त्याच्यातून काहीतरी मोटिवेशन भेटलेलं असतं आपल्याला. आपण असं जसं नितीन बाणपुरे त्यांनी जर त्यांचा इतिहास सांगता तर अक्षरशः अंगावर शहारे येतात, काटा येतो. मला तर जबरदस्त त्यांचं भाषण आवडतं. असं जर त्यांनी काय ठेवलं असतं तर सगळ्यांनाच मोटिवेशन भेटलं असतं, काही ना काही शिकायला भेटलं असतं. पण असो, ज्याची त्याची मर्जी असते. तर अजूनही खूप जास्त डीजे चालू आहे. आता रात्रीचं किती वाजता, 12 वाजता का 1 वाजेपर्यंत कंटिन्यू चालूच राहणार. तर आज जेवणामध्ये मी ब्राऊन राईसची डाळ खिचडी घेतलेली होती आणि यांच्यासाठी कोबीची भाजी, मल्लीग्रेन भाकरी आणि डाळ बनवलेली. देवांसाठी चपाती बनवली, देवांनी चपाती भाजी खाली. तर तिघांचा 3 वेगळा स्वयंपाक बनवायला लागतो. खूप उशीर होतो, लवकर स्वयंपाकाला लागते, त्यामुळे 7:30 वाजेपर्यंत होऊन जातं. तर भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, मी कायम सांगते. तर भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.